या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा रे माझ्या शिवबार माझ्या राजा रे माझ्या शिवबार माझ्या राजा रे। वेल्हे तालुक्यातील अनधिकृत मशिदीवर कारवाई करा। शिवप्रेमींवर जे अनलिगली गुन्हे दाखल केलेले आहेत ते मागे घ्या। पुरातत्व विभागाचे चुकीचे आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करा। ही केवळ मागणी नाही तर इशारा आहे। जर प्रशासनाने वेळेत निर्णय घेतला नाही तर मनसे वेल्हे तालुका तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र उपोषण आणि आंदोलन करेन। इंडिया महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।